नमस्कार. आयुर्वेद ऊर्जा या आयुर्वेद चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. फक्त मुठभर हा पदार्थ चावून चावून खा. छातीमध्ये जमा झालेला संपूर्ण कफ हा शोषला जाईल. खोकला काही क्षणामध्ये थांबून जाईल. बघा, वातावरणातील थंडाव्यामुळं किंवा व्हायरल इन्फेक्शनमुळं अनेकांना पटकन सर्दी होते, नाक वाहतं, सतत शिंका यायला लागतात. खोकल्याची उबळ सुरू झाली की लवकर थांबत नाही. बऱ्याच वेळा छातीमध्ये कफ जमा होतो. अशावेळी खोकून खोकून माणूस हा बेजार होतो, पण कफ काही केल्या निघत नाही. अशा प्रसंगी हा अतिशय साधा असलेला उपाय खूप उपयोगी ठरतो. यासाठी फक्त 2च पदार्थ लागणार आहेत. ते कसे वापरायचे आहेत यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. बघा, पहिला पदार्थ लागणार आहे फुटाणे. तुम्ही चवीनं फुटाणे खात असालच. हे फुटाणे जे आहेत ते सर्दी, खोकला, नाक वाहत असेल, शिंका येत असतील, खोकला असेल, यावर खूप गुणकारी असे ठरत असतात. शिवाय छातीमध्ये जमा होणारा जो कफ आहे तो शोषून घेण्याची क्षमता ही या फुटाण्यामध्ये असते. त्यामुळं खोकल्याच्या विकारावर, कफाच्या विकारावर याचा योग्य परिणाम होतो. त्यानंतर आपल्याला लागणार आहे लसूण. प्रत्येकाच्या घरामध्ये उपलब्ध असतं. लसूण अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल गुणांसोबतच खोकला, घशाचा संसर्ग अशा व्हायरल इन्फेक्शनपासून शरीराला वाचवतो. शरीराची प्रतिकारक शक्तीसुद्धा चांगल्या प्रकारे वाढवायला लसूण खूप उपयोगी ठरत असतो. आता बघा, या दोन्हीचा वापर कसा करायचा आहे तर मुठभर हे गरम फुटाण्यासोबत आपल्याला 3 लसणाच्या त्याही कच्च्या पाकळ्या ह्या चावून चावून खायच्या आहेत. त्यानंतर मात्र पाणी कसलंही प्यायचं नाही. अर्ध्या तासानंतरच पाणी प्यावं. दिवसातून फक्त 2 वेळा या पद्धतीनं तुम्ही फुटाणे खा. छातीमध्ये जमा झालेला कफ हा पूर्णपणे नाहीसा होतो. सर्दी असेल, खोकला असेल किंवा शिंका येत असतील, नाक वाहत असेल, हे सगळे विकार हे लगेच बंद व्हायला आपल्याला मदत मिळते. अतिशय साधा, सोपा पण परिणाम देणारा हा उपाय आहे. करून बघा आणि इतरांनासुद्धा हा उपाय करायला आवर्जून सांगा. धन्यवाद.